वेंगुर्ले शहरातील पिराचा दर्गा येथील मुस्ताक अहमद बाबनवर यांच्या जनता गादी सेंटरला दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान लागलेल्या आगीत दुकान बेचिराख होऊन सुमारे 10 लाखाचे नुकसान झाले। तसेच बाजूला लागूनच असलेल्या इंडियन ट्रॅव्हल्स व सद्गुरू इलेक्ट्रिकल यांच्या छपराला आग लागून नुकसान झाले। तब्बल 1.5 तासानंतर वेंगुर्ले नगर परिषदच्या अग्निशमन दलाचे कर्मचारी व येथील नागरिकांनी अथक परिश्रम करून आगीवर नियंत्रण मिळवले। वेंगुर्ले शहरातील पिराचा दर्गा येथे असलेल्या जनता गादी सेंटरला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली। या दुकानात असलेल्या तन्वीर फणसुपकर यांनी सदर आग पाहताच आग विझवण्यासाठी प्रयत्न केले व दुकानातील गादी सामान बाहेर काढण्यास सुरुवात केली। परंतु आगीचा वेग जास्त असल्याने क्षणार्धातच दुकानातील किमती मशीन सहित गादी सामान तसेच पूर्ण दुकानच बेचिराख झाले। सदर घटना समजताच वेंगुर्ले नगर परिषदच्या अग्निशमन दलाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली। तसेच आग विझवण्यासाठी येथील नागरिक शरद मेस्त्री, सिद्दीक गोलंदाज, इम्तियाज मकानदार, असद मकानदार, सलीम शेख, अमीर शेख, विश्वास गिरब, सदा गिरब, गोट्या गावडे, जुबेर जंगूभाई, अल्ताफ जंगूभाई, राजन गावडे, दानिश नेकनाल, सचिन खानोलकर यांनी प्रयत्न करून आग आटोक्यात आणली। यावेळी नगराध्यक्ष दिलीप गिरब, नगरसेवक सुहास गंडळकर, नगरसेविका श्रेया मयेकर, सुमन निकम, नगर परिषद कर्मचारी सागर चौधरी यांनी भेट देऊन पाहणी केली। सदर घटनेचा पंचनामा करून नोंद करण्यात आली आहे। Come.